शिक्षकांच्या विविध मागण्यांबाबत महाराष्ट्र राज्य शिक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आज शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. कायम विनाअनुदानी शाळांना 100% अनुदान देण्यात यावं या आणि अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण बचाव कृती समितीनं शाळा बंद आंदोलन केलं. या आंदोलनाला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. कित्येक वर्षांपासून शैक्षणिक संस्थांचे प्रश्न प्रलंबित आहेत. अनुदानित शाळांना शासनानं 20% अनुदान मंजूर केलं आहे. हे अनुदान पूर्वीच मंजूर झालेलं आहे. आता 100% अनुदान देण्यात यावं नाहीतर 16 जुलैपासून बेमुदत शाळा बंद ठेवण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी विजय नवल पाटील, वाल्मिक सुरासे, मनोज पाटील, एस पी जवळकर, मनोहर सोनवणे, युनुस पठाण, नामदेव सोनवणे आदींचा समावेश होता. ज्या शाळा अघोषित म्हणून जाहीर केलेल्या आहेत, आमची अशी मागणी की त्या शाळांना सुद्धा प्रचलित नियमाप्रमाणे शासनाने टप्पा अनुदान हा त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे शासन निर्णय जो आहे 28/8/2015 त्या निर्णयाद्वारे लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी हे आज रोजी सरप्लस अतिरिक्त व्हायला लागलेले आहेत. तो आमची मागणी अशी आहे की तो शासनाने तो जो संच मान्यता जी झालेला आहेत त्या शासन निर्णयासहित त्या रद्द कराव्यात आणि त्या ठिकाणी त्याच्यावर विचार करून तो रद्द शासन निर्णय तो त्वरित रद्द करावा. या अशा ज्या मागण्या आमच्या आहेत त्या त्याप्रमाणे आमचा ज्या शिक्षक सेना आहे बऱ्याच संघटना या संदर्भात त्या विरोधामध्ये राज्यभर आंदोलन करत आहेत आणि शासन कोणताही पॉझिटिव्ह विचार याबद्दल करत नाही. आणि यानंतर जर आमचा विचार हा झाला नाही, आमच्या मागणीनं विचार झाला नाही सकारात्मक, तर येणाऱ्या 16 तारखेला शिक्षण बचाव कृती समितीमध्ये सर्व संघटना शिक्षक सेना असो आणि कोणत्याही संघटना असो त्या ठिकाणी सक्रिय सहभाग घेणार आहेत आणि शाळा पूर्णपणे संपूर्णपणे आम्ही बंद करणार आहोत जोपर्यंत आमच्या शिष्टमंडळ त्या ठिकाणी बोलवलं जाणार नाही आणि आमच्याबद्दल काही सावध प्रतिक्रिया त्या ठिकाणी घेतलं जाणार नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच प्रकारे चालू राहील. तातडीने या संदर्भात त्यांनी चर्चेला बोलावं. जर चर्चेला बोलून जर यांनी निर्णय घेतला नाही तर यापुढे 16 जुलैपासून जे बेमुदत आंदोलन या ठिकाणी होणार आहेत या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य शिक्षकेतर महामंडळ तसंच विविध संघटनांच्या मिळून ज्या काही बाबी राज्य शासनाने निदर्शनास आणून दिलेल्या आहेत त्याचं तात्काळ चर्चा केली नाही. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आकृती बंदाचा विषय असेल या संदर्भात जर यांनी चर्चा केली नाही तर बेमुदत बंदसाठी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभाग असणार आहे. महाराष्ट्र राज्य कृती समिती आज जो संप पुकारलेला आहे त्या संपामध्ये आमच्या ज्या विनाअनुदानित शाळा आहेत त्या सर्व सहभागी झालेल्या आहेत. आत्ताच इथे आम्ही सर्व मुख्याध्यापकांनी कुलूप लावलेले शाळेला आणि जर समजा शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही 16 जुलैपासून जो बेमुदत आंदोलन करणार आहे त्यामध्ये सर्वजण सहभागी होणार आहेत.